हाय हाय हॅलो, इथे बघू शकता SM क्रिएशन रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला, आज आपण गाजराचा हलवा बनवणार आहोत. तर आपण आता हे गाजरं धुवून असे किसून घेतलेले आहेत. इथे बघू शकता हे अशा पद्धतीने त्याला वरून त्याचे दोरे असतात ते काढून घ्यायचे आहे आणि त्याला शिरून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. आता याला आपण धुवून किसून घेणार आहोत. आता आपण गाजराचा असा छान किस करून घेतलेला आहे. इथे मी काजू बदाम असे कुटून घेतलेले आहे खलबत्त्यामध्ये, बघू शकता अशा पद्धतीने कुटून घ्यायचे. आणि आता इथे गाजराचे किस करून घेतलेले आहे. आता गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. त्याच्यात 2-3 पळ्या तूप टाकलेलं आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने तूप टाकून घ्यायचं आहे. तर चला, आज आपण गाजराचा हलवा बनवूयात. एवढं करायचं. काजू बदामची पेस्ट टाकून घेतलेली आहे. काजू बदाम कुटून असं थोडं जाडसरच कुटून घेतलेलं आहे. आता हे तुपामध्ये छान परतून घ्यायचे. आता हे परतून झालेलं आहे. आता इथे गाजराचा किसलेला गाजर आपण याच्यात टाकून घेणार आहोत. पूर्ण केस याच्यात आपण टाकून घ्यायचं आहे कढईमध्ये. आता जरा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे तुपामध्ये. इथे असं छान मिक्स करून घ्यायचं आहे तुपामध्ये. छान असा परतून घ्यायचा आहे केस आपल्याला अशा पद्धतीने. इथे बघू शकता आपलं छान आता परतून झालेलं आहे केस. आता त्याच्यात आपण वरून अर्धी वाटी साखर टाकून घेतलेली आहे. इथे आपल्याला 5-10 मिनटं थोडंसं त्याला छान वितळू द्यायची आहे साखर त्याच्यामध्ये. हे बघा, आता हे पातळ झालेला आहे आपला हा केस. इथे मी 1 किलो गाजराचा किस इथे करून घेतलेला होता. अशा पद्धतीने हा कमी झाला आहे. आता शिजून तो कमी होतो. आणि आता साखर पूर्ण विरघळलेली आहे याच्यात. बघू शकता अशा पद्धतीने पूर्ण विरघळून घ्यायची आहे. 5-10 मिनटं त्याला छान शिजवून ताटाचं झाकण ठेवायचं आहे त्याच्यावर थोडा वेळ आणि त्याला छान शिजवून घ्यायचं आहे. थोडं ताट ठेवून त्याला शिजवून घ्यायचं आहे आपण 10 मिनटं. इथे आपण 1 वाटी दूध टाकून घेणार आहोत. 1 वाटी किंवा अर्धी वाटी. गाजराचा केस बुडेल तिथपर्यंत आपण दूध टाकून घेतलेलं आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने. इथे पावशेरभर मी दूध टाकून घेतलेलं आहे. 1 फुलपात्र किंवा पावशेरभर. याला छान शिजवून घ्यायचं. इथे बघू शकता अशा पद्धतीने आता याला छान दुधामध्ये शिजवून घ्यायचं आहे. 10-15-20 मिनटं लागतात इथे हे घट्ट होईपर्यंत. आपल्याला छान असा हा गाजरचा हलवा शिजवून घ्यायचा आहे. नंतर इथे बघू शकता अशा पद्धतीने आपला आता हा सगळं दूध आटून असा कोरडा असा हलवा तयार झालेला आहे. हे बघा, असा छान हलवा तयार होतो आणि हा स्वादिष्ट लागतो. तर अशा पद्धतीने तुम्ही गाजराचा हलवा नक्की करून खा. सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्यास धन्यवाद. इथे आपला हा गाजराचा हलवा अशा पद्धतीने छान तयार झालेला आहे. हा हलवा मी गाजराचा हलवा बनवलेला आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने तुम्ही पण गाजराचा हलवा नक्की करून बघा. आणि रेसिपी काय आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.